नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। माझा वैयक्तिक शत्रू कोणी नाही, नितेश राणेंचं विधान। मालवण शहरात उबाटाला धक्का आणि त्या फक्त चर्चा, राजन तेली स्पष्टच बोलले। आता पाहूया सविस्तर बातम्या। वंचित बहुजनचे महेश पुरोळेकर यांनी पालकमंत्री नितेश राणेंसमोर केंद्राच्या एका GRची आठवण केली। नेमकं काय म्हणाले पुरोळेकर, पाहूयात। तरी पण मुद्दा सांगतो। 17 नोव्हेंबर 1990 साली माजी पंतप्रधान VP सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये एक आदेश निघाला होता। या महाराष्ट्रामध्ये जे धर्मांतरित झालेले बौद्ध बांधव आहेत, त्या बौद्ध बांधवांना अनुसूचित जातीचा दर्जा मिळावा आणि तो दर्जा मिळवण्यासाठी त्यावेळी एक GR काढलेला आहे। त्याचं हवं तर मी या ठिकाणी नंबर सांगतो। 12017/1/2016 SCD SLCL श्री दिल्लीमधून निघालेला हा GR आहे। आणि ह्या GRची नंतरची कॉपी, हे जे लोक सांगतात की केंद्र सरकार काय करतं, त्यांच्यासाठी हा मुद्दा सांगतो की 1990 पासून 2017 मध्ये साहेब 11 नोव्हेंबर 2017ला सन्माननीय केंद्रीय मंत्री सामाजिक न्याय मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समितीने पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारला तुम्ही त्यांचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करा असं पत्र काढलेलं आहे। म्हणजे जे लोक सांगतात की आम्ही पुरोगामी विचाराचं सरकार चालवतो, त्यांनी हे समजलं पाहिजे की 1990 नंतर 2017 मध्ये GR येतो, या गोष्टी सुद्धा आपण त्याकडे डोळसपणे बघितलं पाहिजे। आणि हा केवळ एकच मुद्दा नाही साहेब, या मुद्द्याचं एक मी तुम्हाला बारकाईने विश्लेषण करून सांगतो की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सुद्धा जवळपास 84,000 अनुसूचित जातीचे मतदार आहेत। दिसताना मात्र आकडा दिसतो 54,000। मग उरलेले 36,000 गेले कुठे? तर त्याचं विश्लेषण असं आहे की जे बौद्ध बांधव आहेत ते बौद्ध बांधव याच्यामध्ये जमा नाही। आणि म्हणून या 84,000च्या आधारे मिळणारे आपल्याला जे राजकीय आरक्षण आहे ते कमी झालेलं आहे। सन्माननीय पालकमंत्र्यांना मी विनंती करेन की हा जो घोळ झालेला आहे त्याचा केवळ राजकीय आरक्षणाची संदर्भ आपण लावूया नको, त्याचा आमच्या विकास कामावर सुद्धा परिणाम झालेला आहे। आम्हाला येणाऱ्या केंद्राचं जे अनुदान आहे ते अनुदान त्यामुळे कमी झालेलं आहे, कारण आम्हाला त्या 54,000च्या संख्येवरच्या आधारे आम्हाला इथे अनुदान मिळतं। महाराष्ट्र सरकारचं येणारं अनुदान कमी होतं आणि ह्या सगळ्याचा परिणाम असा झालेला आहे की बौद्धांना प्रतिनिधित्व मिळत नाही। आणि त्यामुळे या सगळ्याचा विचार करून जर आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने जो एक GR पास केला, असेंब्लीमध्ये तर तुम्ही तशा पद्धतीने एक ठराव पास केला 1978 सालामध्ये जी अनुसूची करण्यात आलेली आहे, त्या अनुसूचीमध्ये जर धर्मांतरित बौद्धांना तिथे स्थान मिळालं तर महाराष्ट्रातील बौद्धांची जी मुलं आहेत त्यांना IIM मध्ये संधी मिळेल, त्यांना IIT मध्ये संधी मिळेल, त्यांना केंद्रीय कंपन्यांमध्ये नोकरीची संधी मिळेल आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्यांना राजकारणामध्ये सुद्धा संधी मिळेल। या सगळ्या गोष्टीचा जर परिपाक झाला तर मी पुन्हा एकदा सांगतो की नामदार नितेश राणे साहेब आता म्हणतात की सिंधुदुर्ग जिल्हा पहिला जातीमुक्त जिल्हा घोषणा करण्यामध्ये आपलं नाव आलं। मी अभिमानाने सांगेन की या महाराष्ट्रामध्ये नितेश राणे साहेबांचं नाव बौद्धांच्या हिताचा एकमेव नेता अशा पद्धतीने घेतलं जाईल आणि ते आपण करावं, एवढी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो। बाबासाहेबांच्या विचारानं देशातला प्रत्येक तरुण वागला तर देशाला महासत्ता बनण्यापासून कोणी रोखू शकत नाही, असा विश्वास नितेश राणेंनी व्यक्त केला आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आणि व्यक्तिमत्वाचा एक अभ्यासक मी आहे। मला त्यांचं व्यक्तिमत्व एवढं प्रभावित करतं की एका व्यक्तीने स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या बौद्धिक क्षमतेवर कसा इतिहास घडवू शकतो ह्याचं उत्तम उदाहरण आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत। आज त्यांच्या नावापुढे लागलेल्या डिग्र्या आणि त्यानंतर आपल्या बौद्धिक क्षमतेच्या माध्यमातून त्यांनी भारताच्या आणि जगाच्या इतिहासामध्ये स्वतःचं जे नाव नवीन तयार केलंय किंवा मोठं केलंय ना, ते असंख्य आपल्यासारख्या तरुणांनी त्याच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे। त्यांचा फोटो लावणं, त्यांच्या नावानी मग त्यांच्या जयंती साजरी करणं हा फार सोपा विषय आहे, पण तरी जो इतिहास आणि जे विचार मांडले आहेत, जो अभ्यास केलाय, जो एक आदर्श घडवून दिलाय, तो आपण आत्मसात ज्यावेळी आपल्या भारतातला प्रत्येक तरुण
मग तो कुठलाही जाती समाजाचा असेल, त्यांनी जेव्हा त्यांचे विचार आणि व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून ते जेव्हा गुण आत्मसात करतील, तर मी तुम्हाला विश्वास देतो, आपल्या भारताला महासत्ता होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, एवढी ताकद या महापुरुषांमध्ये आहे, या महापुरुषांमध्ये. छत्रपती शिवरायांचा प्रत्येक जो अनुयायी, जो शिवाजी महाराजांचा मावळा स्वतःला मानतो, त्यांनी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर नतमस्तक झालंच पाहिजे असं मानणारा व्यक्ती. आपला हा देश हा शिवशक्ती भीमशक्तीच्याच मार्गावर चालणारा आपला देश आहे आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आपण सगळ्या जणांनी करायलाच पाहिजे. आपण मुद्दामून मी आपलं असंख्य वाचतच असाल, पण मी सगळ्या जणांना आवर्जून सांगेन की आपण बाबासाहेबांचे शिवरायांवरचे विचार, बाबासाहेबांचे अन्य जे पुस्तकं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जे काय पुस्तकं बाहेर आलेली आहेत, त्याबद्दल खरंच आपण या वाचल्यानंतर आपल्याला वाटतं की हा महापुरुष कुठल्या दर्जेचा घडून गेले आहेत, ज्यांनी असे काय विचार आपल्या देशासाठी आणि भविष्यासाठी मांडले, ते आपण खरंच त्याला नाकारू शकत नाही आणि प्रेरणा घेण्यासारखे आहे. आपण या अभिमानाने सांगतो का हा आमचा देश हा सर्वात मोठी लोकशाही प्रधान आमचा देश आहे. लोकसंख्येच्या तुलनेमध्ये भारत देशाला सर्वात प्रभावी लोकशाही असणारी जेव्हा ओळख आपण देतो, त्याचा सगळं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच दिलं पाहिजे. कारण त्यांनी जो संविधान आपल्या समोर आपल्याला दिलाय, त्याच्यामुळे तर आपल्याला प्रत्येकाला आज अधिकार मिळतोय. आज कलेक्टर असो, पालकमंत्री असो, तहसीलदार असो, तलाठी, कुठल्याही स्तरावर जा, प्रत्येक जण जेव्हा तो अधिकारी आपल्याकडे पाहतो, तेव्हा त्याला माहिती आहे की हा समोर असलेला भारतीय नागरिकाला संविधानाच्या अधिकारामुळे मला ह्याला अधिकार द्यायलाच लागणार, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. मी जिल्ह्यात सर्वांशी संवाद साधत असतो, माझा वैयक्तिक शत्रू कुणी नाही, असं विधान पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय. पाहूयात. मला आठवतं जेव्हा पहिल्यांदा आपण कणकवलीच्या माझ्या घरी भेटायला तुम्ही आलात, आपण बाहेरच्या ऑफिसमध्ये बसलेलो आणि आम्ही एकत्र बसलो आणि त्यांनी मला सांगितलं, नितेशजी असा असा आमचा विचार आहे की आम्हाला सगळ्या जणांना एकत्र येऊन प्रशासना म्हणून, सरकार म्हणून आज 5 वर्ष आमच्याकडे आहे. तुमचा आणि आमचा अतिशय उत्तम संवाद आहे, निवडणुकीच्या निमित्ताने असो किंवा अगोदर. मी एक असा जिल्ह्यातला कार्यकर्ता आहे, कोणाला कदाचित विश्वास बसणार नाही की माझे इथे कोणच तसे वैयक्तिक शत्रू नाही. मी प्रत्येकाशी बोलतो, मी कोणाकोणाशी बोलतो याची अगर माहिती दिली ना तर पत्रकार मित्र ब्रेकिंग न्यूज चालवते, म्हणून प्रत्येकाशी संवाद साधतो. मी कधीच कोणाला राजकीय स्पर्धक समजणं वेगळं आणि वैयक्तिक शत्रू समजणं वेगळं. मी कोणालाच शत्रू मानत, प्रत्येकाशी संवाद साधणाऱ्यापैकी कार्यकर्ता आहे. 2014 ते आतापर्यंत जिल्ह्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी विरोधी पक्षामध्ये होतो, आज सत्तेमध्ये आहे, पण प्रत्येकाशी संवाद साधून जिल्ह्याचं हित जिथे मला दिसलं तिथे तिथे संवाद साधण्याचं काम मी त्याच्यावर निश्चित पद्धतीने केलं. आणि आज बघा त्याचा फायदा एवढा मला झाला की आज मी पालकमंत्री म्हणून मी तिथे ज्या खुर्चीवर बसलोय, तेव्हा आमच्या संविधानिक हितकर्णी आमच्या महासंघाला त्यांना एवढा आत्मविश्वास वाटला, ए बाबा अनिकेत तू बाजूला, तुला काही स्पेशल ट्रीटमेंट नाही आहे. महासंघाला आत्मविश्वास वाटला की नाही, आम्ही पालकमंत्र्यांकडे गेल्यानंतर ते आमचं ऐकून घेतील, आमचा प्रश्न सोडवतील, आमचा अतिशय उत्तम संवाद त्यांच्या बरोबर आहे. हा विश्वास त्यांच्या माझ्यावर असल्यामुळे आज बघा किती फायदा ह्या निमित्ताने होत चाललेला आहे. मग नंतर आम्ही ठरवलं की चला आपण एक वंचित समाजासाठी जनता दरबार आपण आयोजित करायला पाहिजे, जो कधीच आपल्या जिल्ह्यामध्ये कदाचित झाला नव्हता. आम्ही तो आयोजित केला, असंख्य निवेदन आले, लोक भरभरून आले, लोकांनी समाधानही व्यक्त केला. पण त्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न समजून फक्त मतदानापुरते ना संबंध ठेवता विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या वाड्या वस्त्यांचा विकास आम्ही कसा करू शकतो ह्याचा काही अभ्यास आम्हालाही करण्याची संधी मिळाली.
आमचे पण काही कोडी सुटली आणि त्याच्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा आपल्या या समाजाला आता होतोय आणि भविष्यामध्ये पण होईल याचा अनुभव तुम्ही सगळेजण ह्या निमित्ताने घ्याल. आज जेव्हा आम्ही जिल्हा नियोजनाच्या विकासाची निधीची यादी तयार करतो तेव्हा समाज कल्याण असो अन्य आमच्या हेडच्या खाली आपल्याकडून आलेल्या निवेदनाला आम्ही न्याय कसा द्यायचा हा स्पष्ट आमच्याकडे आराखडा तयार झालेला आहे. निवेदनं आली आहेत, त्याला त्याची उत्तरं आणि त्याची निधी आपल्याला द्यायची. आणि हा काय फक्त शेवटचा वंचित समाजासाठी जनता दरबार होणार नाही. थोडं ही आचारसंहिता संपून दे, परत एकदा जानेवारीला आपण घेऊन अजून पुढची कामं काय करू शकतो याही गोष्टी आपण एक रुटीन जसं आपण त्याला म्हणतो की दर 3-4 महिन्यामध्ये आपल्या वंचित समाजाचे जे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून, प्रशासन म्हणून, पालकमंत्री म्हणून मी पावलं उचलण्याचं मी ठरवलंय. त्याप्रमाणे आपण सगळेजणांचा प्रवास सुरू आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं कणकवली शहर विकास आघाडी स्थापन होणार ही फक्त चर्चा होती. त्या चर्चेला कोणतंही अंतिम स्वरूप प्राप्त झालं नाही असं सांगत खासदार नारायण राणे यांनी माझ्यावर टीका केली तो त्यांचा अधिकार असल्याचं तेलींनी सांगितलंय. पाहूयात. नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. अर्थात यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी ठरली आहे ती कणकवली नगरपंचायत. याला अनेक कारणं सुद्धा आहेत. कारण याच कणकवली शहरामध्ये काही वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मोठी चर्चा आहे ती कणकवली शहर विकास आघाडीची. अनेक पक्ष आहेत जे एकत्र येऊन शहर विकास आघाडी स्थापन करण्याचा विचार करतायत आणि ह्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ते भाजपच्या विरोधात लढणार आहेत. आणि अर्थात या शहर विकास आघाडीचे संकल्पक सध्या तरी मानले गेले आहेत माजी आमदार राजन तेली. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी आमदार राजन तेली. तेली साहेब, कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. कणकवली शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने सातत्याने चर्चा घडते आहे की एक कणकवली शहर विकास आघाडी होणार आहे जी सर्व पक्षांची असणार आहे. त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षही असणार आहेत आणि विरोधकी असणार आहेत. याच्यामध्ये काय तथ्य आहे? एक पहिली गोष्ट म्हणजे ह्या शहरातून काही मंडळी या ठिकाणी आलेली होती. त्याच्यात पक्षाचा विषयच नव्हता. त्यांनी प्रस्ताव ठेवलेला होता. आता प्रस्ताव मान्य झाला आहे का तर अजून तर त्या प्रस्तावावर चर्चाही झाली नाही आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर बोलणं होतं. कारण राणे साहेबांनी जे विधान केलं त्याच्यानंतर आता युतीच्या संदर्भात बैठक होईल. युतीची बैठक जर युती झाली तर 100% चांगलं आहे. आम्ही तेच म्हणतो युती व्हायलाच पाहिजे म्हणून. जो एक पर्याय आला तो पर्याय आम्ही वरच्या लोकांकडे पाठवला. पर्याय झाला म्हणजे तो मान्य केला असा विषय होत नाही आहे. त्यात कोण कोण होतं हा विषय त्या ठिकाणी आला नाही. त्याच्यामुळे आज प्रश्न पहिला आहे की कणकवली शहराच्या विकास संदर्भात किंवा जिल्ह्यातल्या आता जे काही जिल्हा परिषद, पंचायत समित्या किंवा इतर नगरपालिका निवडणूक आहेत, युती म्हणून जर राणेसाहेब म्हणत असतील तसा निर्णय झाला तर निर्णय सगळ्यांसाठीच चांगला आहे, स्वागतार्थ निर्णय आहे. तो निर्णय व्हायलाच पाहिजे अशा प्रकारची इच्छा आमच्याही सगळ्या नेत्यांनी यापूर्वी पण बोलून दाखवली आहे. तेली साहेब, हाच माझा पुन्हा प्रश्न आहे की शिंदे शिवसेना असेल, भाजप असेल, हे महायुतीमध्ये आहेत. मग कणकवली नगरपंचायतीचा विचार करताना सर्वप्रथम त्या महायुतीचा विचार का केला गेला नाही? तिसरा आघाडीचाच पर्याय पुढे काय येतो आहे? एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की आमच्यापैकी कोणीही युती होऊ नये असं कधीच कोणी विधान केलेलं नाही. विधानं तिकडून आली आहेत. त्यामुळे आता त्याला कोणी जरी उत्तर दिलं असेल तर तो काय प्रश्न वेगळा आहे. पण आज का आता हे ह्याच्यापूर्वीची विधानं, राणेसाहेब करण्यापूर्वीची विधानं ही आता संपलीत ना. आता नव्याने काल त्यांनी युतीचं सगळ्यांच्या समोर ठेवलेलं आहे, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर. आता त्यांच्या शेवटी ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी जो निर्णय देतील त्या निर्णयाप्रमाणेच सगळ्यांना पुढे जावं लागेल. तेली साहेब, शिंदे शिवसेना हा राज्यातील एक महत्त्वाचा पक्ष आहे जो राज्याच्या सत्तेमध्ये आहे. असं असताना सुद्धा तुमच्या धनुष्यबाण या चिन्हावरती कणकवली नगरपंचायत लढवण्याचा विचार का केला जात नाहीये? हे कसं आहे बघा, तुम्हाला जरी समजा धनुष्यबाण निशाणीवर शिंदे साहेब काम करत असले तरी इथे सुरुवात आता आहे. ह्या पक्षाची सुरुवात आहे, हळूहळू ती मोठी होईल. शहरामध्ये आता वाढण्याच्या दृष्टिकोनातून संघटन चालू आहे आणि ती हळूहळू मोठी होईल. जर समजा उद्या पक्षाने आदेश दिला की बाबा धनुष्यबाण या निशाणीवर लढायचं आहे तर धनुष्यबाण निशाणीवर लढलं जाईल. उद्या समजा युती झाली तर भाजपची मंडळी भाजपच्या तिकीटाला लढतील. शिंदे साहेबांबरोबर जी लोक आहेत ती धनुष्यबाण निशाणी लढतील. त्यामुळे तो काय विषयच येत नाही. ते
तेली साहेब, याच मुद्द्याला धरून काल नारायण राणेची पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये नारायण राणेंना हाच प्रश्न विचारला गेला की कणकवली शहरामध्ये अशी आघाडी होण्याची चर्चा आहे आणि त्याच मुद्द्याला धरून नारायण राणे यांनी तुमच्यावर मोठी टीका केली होती. त्या टीकेकडे तुम्ही कसे बघता? राणे साहेबांना टीका करण्याचा अधिकार आहे. मी त्यांच्याबरोबर 28 वर्ष काम केलेलं आहे आणि ते काम केल्यामुळे ते वडीलधारी आहेत, ते बोलण्याचा अधिकार आहे. युतीचे नेते आहेत त्यामुळे ते बोलले तर त्याच्यावर उत्तर देण्यासारखं काही नाही आहे. ते बोलले तर ठीक आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते माजी आमदार राजन तेली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीची जी चर्चा होती ती कुठेही अंतिम स्वरूप त्याला प्राप्त झालेलं नाही आहे आणि जर महायुती होणार असेल, मग ती भाजप असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, ही जर युती होणार असेल तर तीही आपल्याला मान्य आहे. दुसरी गोष्ट, नारायण राणे यांनी जी आपल्यावरती टीका केली आहे ते वडीलधारे आहेत माझ्यासाठी, त्यांना माझ्यावरती टीका करण्याचा अधिकार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. प्रसंगी डॉक्टर आपले गोविंद जाधव आणि त्यांच्या मिसेस सौ स्वप्ना जाधव या दोघेही जण माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी विनायक शेटकर, राहणार सावंतवाडी. मी आज नवीन वास्तूमध्ये माझं शांतर्ग मोटर्स ऑफिस सुरू करतोय. गेली 10 वर्ष जवळजवळ मी म्हणजे माझ्या दुसऱ्या जागेतून हे सर्व्हिस मी देत होतो कस्टमरांना आणि ती पण म्हणजे नवीन गाड्यांची, सर्व प्रकारच्या नवीन गाड्या आणून देत होतो कस्टमरना. तर आता ह्यापुढे पण सर्व कंपन्यांच्या डिलिव्हरीज इथे उपलब्ध करून मिळतील. शांतर्ग मोटर्सच्या माध्यमातून मी सर्व सिंधुदुर्ग वासियांना आवाहन करतोय की एकाच दालनातून सर्व प्रकारच्या नवीन 4 व्हीलर गाड्या तुम्हाला उपलब्ध करून मिळतील. नाईक मराठा मंडळ मुंबई यांच्या वतीनं गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुस्कर स्मृती दिन आणि शताब्दी महोत्सव थाटामाटात संपन्न झाला. पाहूयात. यावेळी स्वर्गीय मधुकर नारायण उर्फ बाबा आचरेकर स्मृती समाज गौरव पुरस्कार, आरोग्य क्षेत्रातील जनसामान्यांचे देवदूत दिवंगत डॉक्टर प्रमोद वालावलकर यांना मरणोत्तर देण्यात आला. डॉक्टर वालावलकर यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या चांगल्या कामामुळे गरिबांचे देवदूत असं त्यांना संबोधलं जात होतं. त्यांच्या पत्नी प्रज्ञा वालावलकर यांनी या पुरस्काराचा स्वीकार केला. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शुभेच्छा देताना श्रीयुत त्यांचं नाव घेतो. आता यापुढे डॉक्टर प्रमोद वालावलकरांना त्यांच्या जयंती दिवशी आपण त्यांना स्मृती दिनाच्या शुभेच्छा देताना स्वर्गीय किंवा काही म्हणताना किती दुःख होत असेल हे तुम्हाला माहिती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गरिबांचा डॉक्टर ही त्यांची ओळख. त्यांचं जाणं या 54 का 58व्या वर्षी त्यांचं जाणं हे खरोखर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नव्हे तर आमच्या समाजाचं दुर्भाग्य आहे. सरकारी यंत्रणेमध्ये राहून कसं प्रामाणिकपणे करता येईल आणि गोरगरीब लोकांना त्याचा कसा फायदा होईल याचं ध्यास त्यांनी जीवनाच्या अंतापर्यंत घेतलं होतं. नृत्य करण्यापूर्वी शिवाजी महाराजांचं जयघोष केला आणि आपण सगळे अभिमानाने उभे राहिले. शिवाजी महाराजांचं
समाधीस्थळ फुलेंनी शोधून काढलं. म्हणजे जसं फुलेंनी रायगडावर समाधीस्थळ शोधून काढलं, तसंच गुरुवर्य केळुसकरांनी मराठीतलंच नाही तर या जगातलं पहिलं शिवचरित्र लिहिलं. आपला माणूस किती उंचीचा असतो आणि हे सांगण्यासाठी आपल्याला औरंगाबादचा माणूस, हे आताचा संभाजीनगरचा माणूस साहित्य संस्कृती मंडळाचा अध्यक्ष व्हावा लागतो आणि मग तो आम्हाला सांगतो, तो अजय गांधीला सांगतो की तुमच्या भूमीतले हे आहे. हे खरं तर मी कवी म्हणून माझा अज्ञान आहे. मी माझ्या 11 विद्यापीठाला आता पुस्तक आहे, मगाशी खूप परिचय करून दिला गेला. पण मला असं वाटतं की माझ्या भूमीतलं जर मला तत्व माहित नसेल तर माझी ही पुस्तकं अभ्यासाला लागली काय नाही लागली काय, काहीच अर्थ नाही. माझा इतिहास, माझ्या भूमीचा इतिहास मला स्वच्छ डोळ्यांनी पाहता यायला पाहिजे आणि ती दृष्टी मला मात्र गुरुवर्य केळुसकरांनी दिली. माझे पालकत्व गुरुवर्य केळुसकर होते, कारण त्यांचं साहित्य वाचून मला कसं लिहावं आणि काय लिहू नये हे कळलं. मला असं वाटतं की आपली स्वतःची चिकित्सा सतत करत राहायला पाहिजे. आपण जगाबद्दल बोलतो आणि आम्ही पत्रकार तर सतत जगाबद्दल बोलतच असतो, पण स्वतःची चिकित्सा केली तर जग कळतं आणि आपणही कळतो. ही चिकित्सा करायला आपल्याला बुद्धाकडे जावं लागतं, आंबेडकरांकडे जावं लागतं आणि जगभर बुद्ध पसरलेला आहे. हिंदू राष्ट्र असं आपण आता पाऊस जसा कोसळतो तसं बोलत असतो. ख्रिश्चन धर्म आहे, वेगवेगळे धर्म आहे, पण या जगात सगळ्यात मोठा धर्म आहे तो बुद्ध धर्म आहे. आणि त्या बुद्ध धर्माचा पहिला अभ्यास या महाराष्ट्रात कोणी केला असेल तर आपल्या केळुसकर. जसं शिवचरित्र पहिलं कुठल्या 96 मराठ्यात लिहिलं नाही, पण नाईक मराठा समाजाचे संस्थापक असणाऱ्या गुरुवर्य केळुसकरांनी लिहिलं. हे लक्षात घ्या, कुठल्याही 96 मराठ्याने शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं नाही, तर ते नाईक मराठा समाजाचे संस्थापक असणाऱ्या ज्या याला 2026 मध्ये 100 वर्ष होत आहेत त्या गुरुवर्य केळुसकरांनी लिहिलं. बुद्ध चरित्र पहिलं केळुसकरांनी लिहिलं आणि सरांनी सांगितलं आमची मगाशी चर्चा झाली. तर ज्यावेळी मॅट्रिक 10वी म्हणजे मॅट्रिक त्यावेळेची 11वी बाबासाहेब समाजाने सांगितलं की सत्कार बाबासाहेबांचा करायचा आहे. त्यावेळी गुरुवर्य गेले, सत्कार केला आणि त्यांच्या हातात 2 पुस्तकं दिली, ज्या पुस्तकाने या देशाच्या लोकशाहीचा पाया मजबूत केला, संविधान लिहिलं. ती 2 पुस्तकं म्हणजे एक शिवाजी महाराजांचं चरित्र आणि दुसरं बुद्ध चरित्र. भाजपनं महायुतीचा प्रस्ताव नाकारला तर शिवसेना सोहळावरती लढणार असं स्पष्ट विधान आमदार संजय गायकवाड यांनी केलं आहे. आता एकच इश्यू आहे, खरं तर हा मेन हा होता. आम्ही भारतीय जनता पक्षाचे आता नव्याने झालेले आकाशदादा फुंडकर यांच्याकडे जिल्हा निरीक्षक आहे आणि घाटाखाली चेनुभाऊ संचेती आमदार आणि श्वेताताई माले चिखलीच्या आहेत. तर आम्ही सगळ्या त्या जिल्हाप्रमुखांना अगदी विजयराज शिंदेसह आणि या निरीक्षकांना आम्ही युती संदर्भात आज प्रस्तावाचा दिलेला आहे रायटिंग स्वरूपामध्ये आमच्या जिल्हाध्यक्षाने. आणि आमच्या या प्रस्तावावर
आम्ही सकारात्मक उत्तराची अपेक्षा करत आहोत. बघूया आता पुढे काय होतं या ठिकाणी. त्यांचा अजूनही जरी नकार असेल तरी आम्ही शेवटपर्यंत आशा सोडणार नाही आहे. युतीमध्ये काय शर्ती अटी आहे तुमच्या? काय शर्ती अटी नाही. जी युती सध्या बाळासाहेबांनी अटलजींनी केलेली ज्या पद्धतीने केली तसंच आपलं आहे. बुलढाणा सोडायला तयार आहे, चिखली घ्यायला तयार आहे याच्यात काय? हां, चिखली देत असेल तर बुलढाणा सोडायला तयार आहे. मी माझ्या जे स्टेटमेंट मी केले, मी बदलणारा माणूस नाही, कधी बदलत नाही, मी कायम आहे. काल श्रीकांत शिंदेने स्टेटमेंट केलं की युती होईल पण काही तुरळक ठिकाणी होणार, तर तुरळक ठिकाण बुलढाणा आहे का? आता आम्ही आमचे प्रयत्न करत आहोत. आमचे टाळी द्यायचं आमचं काम आहे. आम्ही हात पुढं करून मैत्रीचा हात पुढे करतोय. त्यांना हात ठुकरायचा असेल तर ठुकरवतील, मैत्री नाकारची असेल तर नाकारतील. मालवण शहरात उबाटाला धक्का बसला असून अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मालवण शहरात उबाटाला धक्का बसला असून अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मालवण शहरातील उबाटा गटातील अनेक पदाधिकारी नागरिकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये उबाटा तालुका समन्वयक पूनम चव्हाण, उपशहर प्रमुख यशवंत गावकर, माजी नगरसेविका नीना मुंबरकर, सिद्धार्थ जाधव, शाखा प्रमुख मोहन मराळ, शाखा प्रमुख दिगंबर बगाड, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद चव्हाण, उपशहर प्रमुख बिलावर शेख, आनंद मालवणकर, माजी पोलीस पाटील पांडुरंग चव्हाण, ऋत्विक चव्हाण, वेदांत चव्हाण, नागेश चव्हाण, चंदन जाधव, साहिल जाधव, संदेश डिकवलकर, श्रीकांत मालवणकर, भरत मालवणकर, शुभ्रा डिकवलकर, महेश कोळंबकर, चंद्रकांत जाधव, गिरीश जाधव, रमेश कासले, महेश मालवणकर, गणेश मालवणकर, अमोल चाफेखोलकर, राहुल मोरे, सीमा कोळंबकर, माधुरी जाधव, शाली पेंडुरकर, नूतन मालवणकर, यश चव्हाण, श्रीकृष्ण चव्हाण यासह अन्य नागरिकांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केला. सर्व प्रवेशकर्त्यांचे आमदार निलेश राणे यांनी पक्षात स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. काम आपलं पारदर्शक आहे, स्पष्ट आहे. ही विरोधकांकडे बघत सुद्धा नाही, ही काही गरज नाही, मला गरजच नाही. आपलं काम कामाकडे लक्ष आहे आणि ही सगळी काम करणं हे माझं कर्तव्य आहे. विरोधकांना उत्तर देणे माझं कर्तव्य आहे. काही ऐकणार नाही, ह्या निवडणुकीलाही कोणावर टीका करणार नाही. मला ती नगरपालिका आहे ना, ती बरोबर एक महाराष्ट्रातली आदर्श दर्जेदार नगरपालिका तिकडे बनवायची. बाहेर दिलेला विषय असतो, रस्त्याचा असतो, सगळ्या ज्या काय 18 एम्युनिटीज असतात, 18 एम्युनिटीज ज्या शहरामध्ये आपल्याला द्याव्या लागतात, त्या 18 एम्युनिटीजवर माझं लक्ष आहे. मी केवळ माझं लक्ष नाही, मी लक्ष देऊ. मला दिसायला येते, मला रोज काहीतरी सांगायला येते. आता मी माझी निवडणूक मला साहेबांनी पहिलं सांगितलं की काही बोलायचं ठीक आहे. मला शिंदे साहेबांनी बसवलं, सांगितलं काहीच बोलायचं काही नाही. पण त्यांचे सल्ले माझ्या फायद्याचे ठरले की नाही. मी थोडं बोट ठेवलं की माझीकडे लक्ष दिलं कामाचं आणि म्हणून तेव्हापासून मला लक्षात थोडंच बसलं कामाकडे म्हणून माझं कामाकडे होणार नाही. कामावर आहे. मी जे शब्द त्या बोर्डामध्ये पूर्ण करायची जबाबदारी आमदार कमी होण्याला देणार नाही. आणि दुसऱ्यापासून अन्याय आम्हाला कार्यसाठी शिकवणार सगळा भार घेऊन या पक्षामध्ये आलेला बाकी सगळे एक चांगली टीम शिवसेनेला मिळाली. त्याच्यापेक्षा मोठा आनंद आमच्यासारख्या लोकांना काय आहे. एक कुटुंब मोठं झालं. आम्हाला शिंदे साहेब नेहमी सांगतात की हे निलेश आपला पक्ष हे कुटुंब मोठं झालं, चांगलं झालं, सगळे त्याच्यामध्ये समाधानी राहिले. कोणालाही असं वाटतं कामा नाही की आपण कुटुंब नाही, हे आपलं कुटुंबच नाही. प्रत्येकाला सांभाळायचं काम हे आपलं आहे. हे जर कमी पडलं तर तो राज माझ्यावर काढा. कुठल्या माझ्या निवडणुकीवर काढा पाहिजे, 4 वर्ष आहे, पण ह्या कुठल्याही निवडणुकीवर नको. कोणाला तरी उमेदवारी मिळणार आहे, कोणाला तरी उमेदवारी मिळणार नाही. पण आमचा हेतू तोच आहे, प्रत्येकाला न्याय मिळेल.
चांगल्या वातावरणामध्ये शिवसेना मालवणमध्ये पक्ष आहे राहील यासाठी आम्ही सगळे जे काही प्रयत्नशील नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. अर्थात यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी ठरली आहे ती कणकवली नगरपंचायत. याला अनेक कारणं सुद्धा आहेत, कारण याच कणकवली शहरामध्ये काही वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मोठी चर्चा आहे ती कणकवली शहर विकास आघाडीची. अनेक पक्ष आहेत जे एकत्र येऊन शहर विकास आघाडी स्थापन करण्याचा विचार करतायत आणि ह्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ते भाजपच्या विरोधात लढणार आहेत. आणि अर्थात या शहर विकास आघाडीचे संकल्पक सध्या तरी मानले गेले आहेत माजी आमदार राजन तेली. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी आमदार राजन तेली. तेली साहेब, कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. कणकवली शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने सातत्याने चर्चा घडते आहे की एक कणकवली शहर विकास आघाडी होणार आहे जी सर्व पक्षांची असणार आहे. त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षही असणार आहेत आणि विरोधकही असणार आहेत. याच्यामध्ये काय तथ्य आहे? एक पहिली गोष्ट म्हणजे ह्या शहरातून काही मंडळी या ठिकाणी आलेली होती. त्याच्यात पक्षाचा विषयच नव्हता. त्यांनी प्रस्ताव ठेवलेला होता. आता प्रस्ताव मान्य झाला आहे का, तर अजून तर त्या प्रस्तावावर चर्चाही झाली नाही आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर बोलणं, कारण राणे साहेबांनी जे विधान केलं त्याच्यानंतर आता युतीच्या संदर्भात बैठक होईल. युतीची बैठक जर युती झाली तर 100% चांगलं आहे. आम्ही तेच म्हणतो युती व्हायलाच पाहिजे म्हणून. जो एक पर्याय आला तो पर्याय आम्ही वरच्या लोकांकडे पाठवला. पर्याय झाला म्हणजे तो मान्य केला असा विषय होत नाही आहे. त्यात कोण कोण होतं हा विषय त्या ठिकाणी आला नाही. त्याच्यामुळे आज प्रश्न पहिला आहे की कणकवली शहराच्या विकास संदर्भात किंवा जिल्ह्यातल्या आता जे काही जिल्हा परिषद, पंचायत समित्या किंवा इतर नगरपालिका निवडणूक आहेत, युती म्हणून जर राणेसाहेब म्हणत असतील तसा निर्णय झाला तर निर्णय सगळ्यांसाठीच चांगला आहे, स्वागतार्थ निर्णय आहे. तो निर्णय व्हायलाच पाहिजे अशा प्रकारची इच्छा आमच्याही सगळ्या नेत्यांनी यापूर्वी पण बोलून दाखवलेली आहे. तेली साहेब, हाच माझा पुन्हा प्रश्न आहे की शिंदे शिवसेना असेल, भाजप असेल, हे महायुतीमध्ये आहेत. मग कणकवली नगरपंचायतीचा विचार करताना सर्वप्रथम त्या महायुतीचा विचार का केला गेला नाही? तिसरा आघाडीचाच पर्याय पुढे काय येतो आहे? पण एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की आमच्यापैकी कोणीही युती होऊ नये असं कधीच कोणी विधान केलेलं नाही. विधानं तिकडून आली आहेत. त्यामुळे आता त्याला कोणी जरी उत्तर दिलं असेल तर तो काय प्रश्न वेगळा आहे. पण आज का आता हे पूर्वी ह्याच्यापूर्वीची विधानं, राणेसाहेब करण्यापूर्वीची विधानं ही आता संपलीत ना. आता नव्याने काल त्यांनी युतीचं सगळ्यांच्या समोर ठेवलेलं आहे, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर. आता त्यांच्या शेवटी ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी जो निर्णय देतील त्या निर्णयाप्रमाणेच सगळ्यांना पुढे जावं लागेल. तेली साहेब, शिंदे शिवसेना हा राज्यातील एक महत्त्वाचा पक्ष आहे जो राज्याच्या सत्तेमध्ये आहे. असं असताना सुद्धा तुमच्या धनुष्यबाण या चिन्हावरती कणकवली नगरपंचायत लढवण्याचा विचार का केला जात नाहीये? कसं आहे बघा, तुम्हाला जरी समजा धनुष्यबाण निशाणीवर शिंदे साहेब काम करत असले तर इथे सुरुवात आता आहे. ह्या पक्षाची सुरुवात आहे, हळूहळू ती मोठी होईल. शहरामध्ये आता वाढण्याच्या दृष्टिकोनातून संघटन चालू आहे आणि ती हळूहळू मोठी होईल. जर समजा उद्या पक्षाने आदेश दिला किंवा धनुष्यबाण या निशाणीवर लढायचं आहे तर धनुष्यबाण निशाणीवर लढलं जाईल. उद्या समजा युती झाली तर भाजपची मंडळी भाजपच्या तिकीटावर लढतील. शिंदे साहेबांबरोबर जी लोक आहेत ती धनुष्यबाण निशाणीवर लढतील. त्यामुळे तो काय विषयच येत नाही इथे. तेली साहेब, याच मुद्द्याला धरून काल नारायण राणेची पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये नारायण राणेंना हाच प्रश्न विचारला गेला की कणकवली शहरामध्ये अशी आघाडी होण्याची चर्चा आहे आणि त्याच मुद्द्याला धरून नारायण राणे यांनी तुमच्यावर मोठी टीका केली होती. त्या टीकेकडे तुम्ही कसे बघता? राणे साहेबांना टीका करण्याचा अधिकार आहे. मी त्यांच्याबरोबर 28 वर्ष काम केलेलं आहे आणि ते काम केल्यामुळे ते वडीलधारी आहे, ते बोलण्याचा अधिकार आहे. युतीचे नेते आहेत ते, त्यामुळे ते बोलले तर त्याच्यावर उत्तर देण्यासारखं काही नाही आहे. ते बोलले तर ठीक आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते माजी आमदार राजन तेली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीची जी चर्चा होती ती कुठेही अंतिम स्वरूप त्याला प्राप्त झालेलं नाही आहे. आणि जर महायुती होणार असेल, मग ती भाजप असेल, शिंदे शिवसेना असेल
किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, ही जर युती होणार असेल तर तेही आपल्याला मान्य आहे. दुसरी गोष्ट, नारायण राणे यांनी जी आपल्यावरती टीका केली आहे ते वडीलधारे आहेत माझ्यासाठी, त्यांना माझ्यावरती टीका करण्याचा अधिकार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. माझा वैयक्तिक शत्रू कोणी नाही, नितेश राणे यांचं विधान. मालवण शहरात उबाटाला धक्का आणि त्या फक्त चर्चा, राजन तेली स्पष्टच बोलले. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.